सर्वांना. तर इकडे बघा, सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजले आहेत 8 वाजलेत. मी उठलो 7 वाजता. इकडे कसं एकदम मस्त फ्रेश झोप लागते आणि सकाळचंही उठायला एकदम छान वाटतं. आता तुम्ही बघाल तर आज सकाळपासून खूप हवा सुटलेली आहे. माणसं काय करतात, वॉकिंग अर्ली मॉर्निंग वॉकिंग करतात. तर मी लॅपटॉपबरोबर वॉकिंग करतो. आता तुम्हाला समजलंच असेल की मी लॅपटॉप घेऊन कुठे चाललो आहे. आणि ते बघा सर्व येत बघा, ही आणि त्याची आई आली बघा आता. आणि तुम्हाला सांगायचं आहे, आज जे आपले 2 गेस्ट आले आहेत आणि त्यांच्यासोबत जे 2 बाबू आले आहेत ना, आज त्यांचं चेकआउट आहे. तर त्यांना पण चेकआउटच्या वेळी जास्त म्हणजे माझी धावपळ होईल म्हणून मी आत्ताच सायबर कॅफेला जाऊन येतो आहे आणि आपलं काम करून घेतो. किती मला बरोबर अर्धा तास लागला, पण माझं काम झालं. आणि तेवढीच माझ्या ह्याच्यात 2 काम होतात. आपलं काम पण होतो आणि मला कार चालवायला पण आवडते, तर ते सुद्धा माझं चालू होतं. समोर बघू शकता आपले बुब्बूसुद्धा बघा आहे तिकडे. आपली गॅसची कार आहे, आपलं घरसुद्धा आलं. तिथे बघा आपली देवपूजा पण चालू आहे आणि इकडे आपले छोटे छोटे पाहुणे आले. हाय करा कॅमेऱ्याला आणि बाय. हे तिघं मॅचिंग झालेत बघा. आता इकडे आपली देवपूजा झाली आहे आणि अर्ली मॉर्निंग इकडे आता आपल्याला बघा चहा ठेवलेली आहे. हे काय ठेवलं काजल? ते काय ठेवलं व्हाईट मध्ये? मम्मीची. आणि इथे बघा आम्ही हा शेवयाचा उपमा बनवतो बघा. हा डीमार्टमध्येच मिळतो ना असा. पाणी घेऊन वरती. नवीन पाऊल झालेला आहे बघा. दिसला काय? हाय कर हाय. चला ते बघा आपल्या सकाळचा नाश्ता, शेवयाचा उपमा आणि गरम गरम चहा. हवा बघ किती आली काजल. काजल त्याची प्लेट घे. प्लेट कुठे त्याची? बाई इकडे प्लेट आहे बघ. त्याच्यानंतर बुब्बूचा नाश्ता होतोय. मी तुम्हाला हवा दाखवायला चालू. उडून जाशील ना काजल. कॉफी घेत आहे ना.
इथे बघा त्यांचं आता चेकआउट आहे आणि हे बघा इकडेच खेळतात आहेत. हे जायचं नाही खेळ खेळ. तर इथे बघा जायच्या वेळी पण त्यांना कॉफी हवी आहे, तर म्हणून इकडे आम्ही गरम गरम कॉफी इकडे बनवतो. झाली कॉफी? हो झाली. ओके, कॉफी तर झालीच आणि त्यासोबत त्यांच्या आमरसची 2 बॉटल रिक्वायरमेंट आहे, 2 आमरसचे बॉटल आणि त्यासोबतच आणि त्यांना 1 किलो ओरिजिनल कोकम आम्ही देतो बघा गावातले. तुम्हाला पण जर असे कोकम आणि आमरस हवे असतील तर जे बुकिंग करते तर त्यांनी आम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगा, मग आम्ही अरेंज करू. त्यांनी अगोदर सांगितलं होतं की कोकम कुठे असतील ते अरेंज करून ठेवा, तर आम्ही कोकम पण अरेंज केलेले आहेत तसे बघा. आणि हे पूर्ण 1 किलोचे आणि एकदम ओरिजिनल आहेत ते, म्हणजे बाहेरच्या मार्केटसारखे असे जास्त पाणी काढलेले नाहीत, एकदम चांगले आहेत. चला झाले, कॉफी झाली? ओके ते त्यांना स्टर करायला सांगा. ओके शुगर टाकलं ना. चला तिकडे बघा आमची कॉफी चालली, आमरस चाललं. तुम्ही दोघं इकडेच खेळताय? आता आमच्या गेस्टचं चेकआउट आहे. आता त्रिशा आणि ओजस कधी येणार परत? तू परत कधी येणार? आता येणार? पिशू ये पिलू ये वरती जे जे करून घे ना आजीला जे जे करायचं चला ये. आता फ्री सगळ्यांना फ्री वाटत आता चॅनल घालवतेस तू नको मारू त्याला दगड चॅनल घालच. हा फिरून जा, जरा फिरायला जा, दुपारची जा फिरून या. मावशीकडनं ओजस चॅनल तुला नाही यायचंय का? जाऊ आम्ही जातो. बाय ओजस. बाय ओजस. नाही रडायची बिडायची. चला तिकडे आमच्याचकडे राहा आणि सगळं आपण येणार तुमच्या घरी. मी चाललो बाय. बाय ओजस. तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणू आम्ही चांगला खेळणी. तू ये मोबाईल ना, बेबी डॉल वाला मोबाईल ना. चल तिला काल बोलले तर आज बी आला असं तुला. तिचे मोबाईल म्हणजे काय असतं, नवीन कपड्याचे टॅग असतात ना, हा मोबाईल असतो तो. हा काय? किंवा ते नाही का ब्रिक गेम असते त्यात ते पाण्याचं, त्यात ते रिंग. हा ते मोबाईल म्हणजे समजलं, मोबाईल गेम्स, मोबाईल गेम्स असतात ती. पुण्याला ये म्हण तू, पुण्याला ये, काकाला म्हण पुण्याला ये. हा सोबत चालला वरती परत. ए चप्पल घाल. चॅनल घाल पिलू. मग आता ह्याच्यानंतर आहे का कोण चेक इन आहे आता? आता नाहीये, 1 दिवसानंतर. 2 दिवस रेस्ट हवं की ना आता? आज मम्मीने काजलने मॅचिंग घातलं. मम्मी नाही आहे तुझी, मम्मी नाही आहे. मम्मी नाही ते. चला बाय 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 बाय. ओके बाय बाय. चला बाय. काजल काकू. चला तर अशा प्रकारे इथे आपले गेस्ट हॅपीली गेलेले आहेत आपापल्या घरी. आता त्यांचे अजून एक रिलेटिव्ज इकडेच राहतात, मग मी आपल्या इकडेच, तरी पण ते आपल्या इकडे स्टे केलं त्यांनी. त्यांना कसं एक वेगळा एक्सपिरियन्स हवा होता. आणि ते तर आहेत मम्मी कॉमन की बोलतात ना रिलेटिव्हच्या घरी ना ती एक फ्रीडम कमी पडते है ना. आपण रिलेटिव्हच्या घरी राहतो पण एक दिवस दुसऱ्या दिवशी मध्ये फ्री नाही होत है ना. आपण जर तिकडे कुठे गेस्ट हाऊसमध्ये राहतोय किंवा होमस्टेमध्ये किंवा हॉटेलमध्ये राहतोय तर आपलं एक वेगळा फ्रीडम असतो, बिंदास राहतो, उठायची गरज नसते, आपल्या सोयीनुसार आपण हे करतो. तर अशा प्रकारे सर्व झालेलं आहे. आणि आता परत वरती सेम प्रोसिजर, वरती जायचं, बेडशीट चेंज करायचं, धुवायचं, टॉवेल धुवायचे. आणि जे परवा येणार आहेत गेस्ट त्यांच्यासाठी उद्या आम्ही सर्व नवीन लावणार आहे. आता आम्ही जास्त काहीच नाही करणार आहे. इकडे बघा आम्ही आमचाच व्हिडिओ बघतोय. तिकडे काय मम्मी सुकत ठेवलं ते तांदूळ कशासाठी? भाकरीसाठी. आणि तुझं काय चालू आहे?
बीपी चेक 2 दिवस बीपीची गोळीच नाही घेतली आहे आणि आज- बीपी चेक पण नाही केलंय. आज आणि काल नाही घेतली आहे मग आता मी चेक करतो बघूया. असं 1 दिवस ऍड करून तरी घेत जावं मी पण. किती येतो बघूया नाही, आपण. रोज चेक करायची. जर कोणाला त्रास असेल रोज 2दा-3दा चेक करा आणि तशी गोळी घ्या. इथे डॉक्टर सांगतायत. मग इथे काय कमी त्रास आहे काय? काजलला मग मी ॲप्रॉन घातला की काजल डॉक्टरच वाटेल. हो. तसंच वाटते रे, घातला पाहिजे ॲप्रॉन घालून हॉस्पिटलला गेली तर डॉक्टर म्हणतील सर्व लोक. हा सिस्टर कोण येत असतील ना नर्स अशीच असतात ना चष्मे नर्स सर. कोण आपल्याकडे सिस्टर येत असतील ना त्याने आपल्या एप्रॉन घेऊन या काजलला सिस्टर डॉक्टरनेच घेऊन या. डॉक्टरनीच घेऊन या. एक आपल्याकडे गेस्ट होमस्टेला वरती आले होते लेडी, ते डॉक्टर होते. हो. किती झालं? बघितलं? बघ 130-88 ना. ठीक तरी आहे ठीक आहे. ठीक आहे ठीक 120 आहे. नॉर्मल आहे पण तरी उद्या घे मम्मी. हा बाय आता राहू दे चल. नमस्ते सर्वांना आणि गुड मॉर्निंग. जसं मी सांगितलं होतं की आज आमचे रूम्स अवेलेबल आहे. तर एक गुड न्यूज आहे, परत आपला गोल्डन रूम आजसाठी पण बुक झालेला आहे. आणि त्यासोबत मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आता ज्या रूममध्ये आपण एंटर करतो आहे म्हणजे बघा या रूममध्ये जे आपले खालचे रूम्स आहेत म्हणजे बेसमेंट रूम ह्याच्या बाजूला आम्ही राहतो. तर हे रूम्ससुद्धा आता आम्ही चालू केले आहेत आणि इथे सुद्धा तुम्ही राहायला येऊ शकता. तर हा एक रूम होता आणि आपला किचनचा रूम आहे. इथे पण आपला 1 बेड 2 बेड पण लागू शकतात आरामात आणि इथे आपले 3 बेड लागू शकतात. तर आपण हे जे रेट काय ठरवले आहे तर 1200 रुपये 3 माणसासाठी ठरवले. म्हणजे हे सर्वात कमी रेट्स आपण आपल्या टेरेस विलामध्ये दिलेले आहे म्हणजे होमस्टेमध्ये. त्यासोबत हा रूमसुद्धा अवेलेबल केला आहे आणि हा रूमसुद्धा अवेलेबल केलेला दिसतो तुम्हाला. हे काय दरवाजे आणि खुर्ची ती काय साईडला करता येईल. हा सुद्धा एक रूम अवेलेबल आहे आणि त्यासोबत हा सुद्धा रूम एक अवेलेबल आहे बघा आणि पूर्ण क्लीन केलेला आहे व्यवस्थित. आणि तुम्ही म्हणाल तर इकडे सुद्धा एक बेड लागू शकतो. इकडे पण एक म्हणजे ह्या रूममध्ये पण टोटल जर म्हणलात की 5 माणसं राहू शकतात. तर आम्ही काय ठरवलं आहे की 1200 रुपये 3 माणसं आणि जे कोणी एक्स्ट्रा येणार त्यांचे 350 रुपये लावणार आहे आम्ही. तर 5 माणसांचे किती होतात 1200 + 700 1900 म्हणजे तुम्ही 5 माणसं राहू शकता इकडे. आणि जसा वरचा सिल्वर रूम आहे ना तसे ते खालचे रूम सुद्धा आहे आणि इथे सुद्धा हवा. आणि तुम्हाला एक मला सांगायचं आहे की पूर्ण आपल्या ह्या होमस्टेमध्ये किंवा टेरेस विलामध्ये सर्वात जास्त जर कोणते कूलिंग रूम आणि थंड रूम असतील तर हे 2 रूम आहेत. आणि इकडून जे व्ह्यू दिसत ते तुम्हाला समोरून दाखवतो बघा. ते प्लांट्स आहेत आणि एकदम मस्त घर आहे. आणि वाटलं तर फ्युचरमध्ये आपण या 2 माडांच्यामध्येही बसायला एकदम व्यवस्थित छत्रीवाली चेअर छत्रीवाली आणि त्याच्या बाजूला चेअर्स लावून पण आपण अरेंजमेंट करू. इथे बघा हे रूम्स बघू शकता तुम्ही बाहेरून सर्व. आणि मग तुम्ही म्हणाल की ह्या रूमचे आंघोळीचं कुठे आहे आणि आपलं बाथरूम कुठे वॉशरूम कुठे आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो. आपलं बॅक साईड आणि इकडेच आपलं आंघोळीचं ते पण तुम्हाला दाखवतो. तिथे बघितलं आपण हा दरवाजा उघडला आणि समोरच आपल्या आंघोळीसाठी आहे आणि इथे सुद्धा आपण व्यवस्थित सर्व साफ बीफ करून ठेवलेलं आहे. इथे पण सर्व आहे व्यवस्थित आणि इथे सुद्धा मी गिझर लावलेला आहे आणि त्यासोबत शॉवर पण लावलेला आहे बघा. ठीक आहे चांगल्या प्रकारे. आणि सेम या रूमसाठी इकडे आंघोळीसाठी आहे आणि आपल्या ह्या रूमसाठी इकडे आंघोळीसाठी आहे. इथे सुद्धा आपण गिझर लावून दिलेला आहे आणि आपला शॉवर आहे. आणि बाकी तुमच्यासाठी अजून एक सांगायचं आहे की ह्या 2 रूमसाठी आपला जो टॉयलेट आहे तो इंडियन टॉयलेट आहे. म्हणजे आपलं कॉमोड नाही आहे. ते इंडियन टॉयलेट असल्यामुळे तो टॉयलेट कॉमन आहे आणि तो इथे आहे. तर असं सर्व स्ट्रक्चर आहे तुम्ही बघू शकता. बाकी ही स्पेस आहे आणि इथे सुद्धा आहे. तर आलोच आहे तर मला एक सांगायचं आहे की मला परत वॉटर टँकर मागवायला लागणार आहे कारण आपलं पाणी तुम्हाला दाखवतो किती खाली केलं आहे बघा. ऑलमोस्ट खाली झालेलं आहे. तर वॉटर टँकर मला परत लागेल कारण आज पण आपले 3 पाहुणे येतात जे आज येणार नव्हते
म्हणजे दुपारीच त्यांचा कालच संध्याकाळी मेसेज आला की आम्ही आज दुपारसाठी बुकिंग करतो आहे आणि एकच दिवस राहणार आहेत, परवा जाणार आहेत आणि परवा परत वेगळे येणार आहेत. तर आता मी तुम्हाला वरची अरेंजमेंटसुद्धा दाखवतो. आणि त्यासोबतच मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आता जे पाहुणे येणार आहेत ते ऑलमोस्ट दुपारच्या नंतर येणार आहे. तर त्यांचा शेड्यूल आहे की साबुदाणे वडे, दही साबुदाणे वडे खाणार आणि रात्री 2 सुरमई थाली आणि 1 चिकन थाली असं आहे. आणि उद्याचे जे गेस्ट आहेत त्यांचं पण काहीतरी फिश आहे, ते पण ते परवा आणणार. पण आता मला या 2 थालीसाठी सुरमईसाठी मला जेटीवरसुद्धा जायचं आहे. तर हे सर्व प्रॉपरली क्लीन केलेलं आहे. हव्याने बघा हे सर्व पडलेले आहेत, म्हणजे एवढी हवा इकडे आणि तुम्हाला दिसत असेल बघा किती हवा सुटले बघा. आपलं टॉवेल बघा आणि आपले वरचे लॅम्प्स बघा. तर मला वाटतं हे तर बंद असेल. ओके, तर आपण तिकडूनच जाऊया आणि तुम्हाला प्रॉपरली सर्व आतमध्ये पण सर्व क्लीन केलेलं आहे आणि कोणते बेडशीट लावले ते पण आम्ही तुम्हाला सर्व दाखवतो. तिथे तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपरली सर्व क्लीन करून न्यू बेडशीट सर्व लावलेले आहेत आणि टॉवेल, साबण, ब्लँकेट सर्व दिलेलं आहे. हे बघा, दरवाजा हवेने बंद होऊ शकतो म्हणून आपण पटकन ह्याला मॅग्नेटमध्ये लावून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच मला तुम्हाला सांगायचं अजून एक चेंजेस मी करणार आहेत. हे जे बटणं दिसतात आहेत आतल्या लाईटीचे आतमध्येच बटणं ठेवणार आहे आणि जेवढे काय बाहेरचे कनेक्शन्स आहेत म्हणजे जे सर्व आपले लॅम्प्स, हँगिंग लाईट्स, वॉल लाईट्स, स्ट्रीप लाईट्स आणि 2 फोकस आणि तो पाठचा बाहेरचा छोटा एक, ह्याचे सर्व बटन्स मी आपले बाहेरच घेणार आहे. तर हे चेंजेस पण तुम्हाला थोड्या दिवसांनी दिसतीलच. आणि त्यासोबतच तिकडे ती जागा दिसते तिकडे आपण AC सुद्धा लावणार आहे आणि म्हणजे हे 2 वरचे रूम AC रूम मी बनवणार आहे. इकडे पण AC लावणार आहे आणि पाठच्या साईडच्या सिल्वर रूममध्ये कुठे AC लावणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि हे सर्व तुम्हाला येणाऱ्या 7-8 दिवसात तुम्हाला सर्व दिसेल. कुठे चालले तुम्ही? आपलं काम नेहमी चालूच असतं. आता कसं बाकी तर सर्व आणलं आपण, पण आपल्याला तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी लागते ना, त्यासाठी इकडे बघा हे ब्लूमध्ये जे आहे ना ते तांदूळ आहेत आणि त्याच्या बाजूला दाखवतो बघा हे ज्वारी आहेत बघा. ज्वारी आणि तांदूळ आपण आता पीठ करून आणणार आहे, त्यासाठी मी चाललो आहे. आणि त्यासोबतच आता आपल्याला जेट्टीवरती नाही जातो, मी फिश मार्केटला जातो आहे. तिकडे आपल्याला जशी सुरमई थाली लागणार आहे ना आज, तर सुरमई आणायला जातो आहे. त्यासोबत सायडरमध्ये आयदर बांगडा किंवा कोळंबी किंवा तिन्ही वस्तू तुम्हाला देईल, पण त्याचा रेट बघायचे आपल्याला. खाणारे कसे सुरमईच खातात आहेत ना, बरोबर. असे मोठे मोठे पिझ्झा, हां बरोबर. हे कधी छान वाटतात ना असे ताटामध्ये बघा. तुला बोलू माझी गिऱ्हाईक आहेत ना असेच कापून नेतात, किती बरोबर पण आहे. छोटे असले ना ते. बरोबर आहे. ही इकडे सुरमई कटिंग आहे आणि तुम्ही बांगडे कापताय ना. नाही तुमचे नाही ते त्यांनी घेतले. आता मी खेकडे पण ट्राय केले. जिवंत आहेत का काय? हा जिवंत सर्व हां सर्व जिवंत खेकडे दाखवते तुम्हाला तुपाट केलं तरी पण काय छोटे जातील. ह्याचा सार भरून देऊ शकतो ना आपण. हा सार पण बनवू शकता आणि असं म्हणजे समोर ठेवायला चांगला आहे तो म्हणजे एकदम. असंच म्हणजे हाताला अशाच देतात आमच्या जवळ शिवाय बोलतात. माझा नंबर घेऊन ठेवला जे पाहिजे ते. एकदम अच्छा है, क्वालिटी बैठ के मालूम पड़ रहा है, एकदम अच्छा है और मजबूत भी है और स्टील का होने पे जंग
स्टील का लगेगा तो जंग नहीं लगेगा अपना। हाँ ये SS304 में है। SS304। हाँ उसका थिकनेस जो पाइप यूज़ किया है वो 1.2 mm का है, मतलब 18 गेज थिकनेस है पाइप का, और 304 क्वालिटी है इसका। और आप जब दोगे मुझे तो मुझे ऐसा पॉलिश करके देना, देखो ऐसा। हाँ ठीक है। ये डालने एकदम बराबर है ना ये। तिकडे भाजी मच्छी सर्व शॉपिंग झालेली आहे एकदम व्यवस्थित। एक पिशवी भाजीची आहे बघा ही वाली, ही एक पिशवी भाजीची काजलला देतो, एक आपली पिशवी दळणाची दळण आपण नेलं होतं ना हो ते आहे, आणि बाकी मच्छी आहे सर्व, एवढी सर्व मच्छी आणली आणि ते ओपनच राहते तर मच्छीचा वास येत राहिला त्याच्यात। तर इथे बघा मी भाजी काय काय आणले तुम्हाला दाखवतो। काजल एक प्लेट घे, त्याच्यात प्लेटमध्ये आपले जे दोन भाज्या आहेत ना ते एकत्र दाखव म्हणजे काय आणले मी। हे कशाला घेतले माहिती आहे काय, आपली आता व्हेज थाली पण आता ऑर्डर आली ना आपली, तर व्हेज थालीमध्ये आपण भरलेली मिरची देऊ शकतो ना, देऊ शकतो। तसं काहीतरी वेगळं व्हरायटी वाटतं। त्यासोबत तिकडे आपण काकडी आपल्या सॅलडला लागते आणि लिंबू लागतात। आता इकडे बघ, काल मी 20 रुपये 10 रुपयाचे किती आणलं ते लिंबू, 5 ना, तर इकडे 2च दिले, 10चे 2। हा मग इकडे आणि रत्नागिरीच्या मेन मार्केटला स्वस्त, म्हणजे 10ला 2 20ला 5 दिले असे, तर मी तिकडे 20चे 10 आणले होते बरोबर ना, 5 कुठे आणि 10 कुठे, तर असं मार्केटचा फरक असतो, मेन मार्केटला स्वस्त असतं। काकडी पण आणली आहेत 50 रुपये किलो पडली, आणि मिरची तर दिली, आणि कांदे पण 2 किलो अजून आणले, परवा आणलेले ते कांदे एवढेच उरले आहेत ना, हे आमच्या कांद्याचा करंट आहे बघा, आणि याच्यातच आम्ही कांदे असे टाकतो व्यवस्थित। आणि त्यासोबत तिकडे आता मच्छी आणली आहे, आता प्लेटमध्ये सर्व काढतो आणि तुम्हाला एकदम प्रॉपरली दाखवतो। तर फिश मार्केटमधून आज मी 1 2 3 प्रकार पण नाही, 4 प्रकार पण नाही, 5 प्रकार मी आणलेले आहेत। तर कोणकोणते प्रकार आहे तुम्हाला दाखवतो। इकडे बघा सुरमईचे आज जे पीस आहेत आपले ते चांगले जरा मीडियम साईज मिळाली, चांगली मिळाली, तर पीस कसे स्लांट कापल्यामुळे मोठे वाटतात ना, लांबचे लांब आहेत। एक पीस उचल जरा, हात व्यवस्थित आहे, हे बघा छान वाटते ना, हा ठेव, म्हणजे एक आपण सुरमई आणलेली आहे पूर्ण, आणि त्यासोबतच आपले साईडरसाठी बांगड्या आणलेल्या आहेत आपण, आणि इकडे स्पेशल आज मिळाले आहेत की कालवीची पूर्ण भरणी असे, पूर्ण भरणी ती घेतली मी, आणि इकडे अशा रस्स्यासाठी खेकडे, हे खेकडे रश्श्याचं खेकडे, जसं साईडरला कसं असो रस्सा असतो त्यासाठी, आणि ह्याच्या तांगड्याचा तू मिक्सरला लावून रस काढणार आहे बरोबर, हा, आणि त्यासोबतच कोलंबी सुद्धा आणलेली आहे। तर एवढं सर्व आणलेलं आहे बघा, एकदम छान, म्हणजे कसं व्हरायटी आपल्या ताटामध्ये असेल ना। आता इकडे आपण सर्व मीठ टाकतो बघा, इथे मीठ टाकायचा कार्यक्रम चालू आहे, आणि त्यासोबतच मी आता आमरस खायला घेतोय, आणि खूप दिवसांनी मी आमरस खातो बघा, असं आपल्या घरी असून पण आपण कधी कधी आमरस खायला विसरतो, तर इथे बघा आमरस घेतलं, आणि तुम्ही सुद्धा या खायला।